छानशी रेसिपी घेऊन आलेलो आहे. त्याचे नाव आहे दुधीचे मुटके. हे खूप एक पॉप्युलर गुजराती स्नॅक आहे जे सगळ्यांनाच आवडते. तर हे बनवायला सुरू करूया. 1.5 कप खिसलेला दुधी भोपळा, 1 टेबलस्पून कोथिंबीर, अर्धा कप गव्हाचे पीठ, अर्धा कप रवा, अर्धा कप बेसन, 2 ते 3 हिरवी मिरची, अर्धा इंच चिरलेला आलं, पाव टीस्पून हळद, चवीप्रमाणे मीठ, 1 टीस्पून जिरे, पाव टीस्पून बेकिंग सोडा, अर्धा लिंबू, 2 टेबलस्पून तेल व 1 पिंच हिंग व इंग्रेडियंट्स एकत्र करून आपण त्याचे गोळे बनवूया. व्हीट फ्लावर, रवा, बेसन, दुधी, कोरिएंडर लीव्स, grated ginger, green chilies, turmeric powder, salt, cumin seeds, baking soda, oil, and heat. आता आपण ह्याला एकत्र करून काढून घेऊ. आपल्याला ह्याच्यात पाण्याची गरज नाही. आता मी ह्यात लिंबाचा ज्यूस पिळून घेतला आहे. आता आपले दुधीचे मुटके तयार झालेले आहेत. ह्याच्यातले 4 मी स्टीमरला 20 ते 25 मिनिट पर्यंत ठेवणार आहे व 1 मी मायक्रोवेव्ह करून बघणार आहे. थंड झाल्यानंतर अर्धा इंच जाड काप बनवून घ्या.
ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका व जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.